तर आपण आता पोहोचलो आहोत एमटीडीसी रिसॉर्टला आणि आता आपला कोरोना रिलेटेड चेकअप जे आहेत थर्मल चेकअप झाले आहेत आणि आता आपण चाललो आहे रिसॉर्ट मध्ये. पार्किंग पाहूया कुठे आहे. इथे पार्किंगचा बोर्ड लावला आहे. इथे बघूया पार्किंग. फ्रेंड्स आपण आता पोचलो आहे एम टी डी सी रिसॉर्ट लोणावळा. आपण पहाटे निघालेलो ट्रॅफिक वगैरे मधून पार करत करत आता आपण आलो आहे या रिसॉर्टला आणि आता आपण याची सफर करणारच आहोत. पहिलं आपण आपल्या रिसेप्शन एरियामध्ये जाऊया आणि पाहूया की बुकिंगचं स्टेटस काय आहे. तर आपण जाऊया रिसेप्शन एरियामध्ये. चला हा आहे एम टी डी सी रिसॉर्ट कार्लाचा लेआउट आणि आपण इथे सगळीकडे फिरणारच आहोत. चला रिसेप्शन एरियामध्ये जाऊया आणि पाहूया काय आहे. हा आहे आपला रिसेप्शन एरिया. ही त्रिमूर्ती जे एम टी डी सीचा लोगो आहे. नमस्कार. हॅलो फ्रेंड्स. तर म्हटल्याप्रमाणे आपण आलो एम टी डी सीमध्ये आणि हे आहे आपले रिसेप्शन एम टी डी सीच्या. तुम्ही पाहू शकता एम टी डी सीचा लोगो आहे आणि रिसॉर्ट फारच छान मोठं दिसतंय. ॲक्च्युली मी एम टी डी सीचेच रिसॉर्ट्स कधीही प्रेफर करतो. बघायला गेलं तर जिथे 5-4 स्टार हॉटेल्स असे नसतात त्या लोकेशनवर एम टी डी सीचे फारच छान आणि स्वच्छ रूम्सवाले रिसॉर्ट्स आहेत. तर आम्ही हेच प्रेफर करतो. ॲक्च्युली आज इथे आम्हाला लेट झालं. जसं मी आधी पण तुम्हाला सांगितलं ट्रॅफिक वगैरेमुळे मला लेट झालं आहे. पण इथे एक सर्व्हिस वगैरे तुम्ही बघितलं असेल गेटवर पण आणि आता इथे रिसेप्शनवर अप्रतिम सर्व्हिस आहे आणि आमचं रजिस्ट्रेशन वगैरे इथे झालं आहे आता. आणि आता आम्ही निघालो आमच्या रूमकडे. तर चला रूमची सैर करूया आणि जर काही लागलं तर आपल्या रिसेप्शन आपल्या साथीला आहेच. तर चला रूम बघूया आपण. तर रूमकडे आपण आलो आहे आणि हे सगळं तुम्ही बघू शकता. सॅनिटायझेशनसाठी आपले जे हे काका आहेत ते पूर्ण रूम सॅनिटाईज करणार आहेत. हे सगळे कोरोनाचे प्रिकॉशन्स पाळले जातात एम टी डी सी रिसॉर्टमध्ये. तर आपण एनिवेज हे कधीही प्रेफर करू शकतो आणि प्रेफरेबली मी एम टी डी सीमध्येच राहतो जेव्हाही राहतो तेव्हा. तर जाऊया आपण आतमध्ये रूम मध्ये काकांसोबत. बट अगर रिसॉर्ट ही देखा जाए आसपास और पूरा एरिया और ये सब देखा जाए तो बहुत ही म्हणजे भरपूर आल्हाददायक वातावरण आहे बाहेर. मी तुम्हाला सविस्तर दाखवीनच. आता आपण बघूया बाकीच्यांनाही चेक इन करायचं आहे तर आपण भेटूच. स्पेशल सूट 21 है ये जो है ये हमारा है. और हम अभी अंदर चल के आपको बताते हैं. यहाँ पे हमारी गाड़ी पार्क है. वहाँ पे एक स्विंग भी है. सो ये स्पेसिफिक पार्किंग है ये और वो बंगलो को लेके. और फिर हम अभी अंदर चलते हैं और देखते हैं कि रूम्स कैसे हैं. तो चलिए. तो ये है हमारा बेड. फर्स्ट बेडरूम का बेड है. अच्छी हाइटेड रूम है और एसी रूम एक्चुअली हमने लिया नहीं क्योंकि वो फुल हो गया है यहाँ पे. ये एसी रूम के अलावा ये रूम भी अच्छा ही है क्योंकि यहाँ पे बारिश है और ठंड का मौसम है. एक फैन है, कर्टन्स, विंडोज और ये बेड है. दो मेडिमिक सोप और टाइल दिए गए हैं. अच्छे पिलोज, क्लीन बेड शीट्स. यहाँ पे एम टी डी सी का लोगो है. ये वॉशरूम्स है. सो एम टी डी सी अपनी क्लीनिनेस के लिए जाने जाते हैं. हाइजीनिक वॉशरूम है. ये डब्ल्यू सी है. ये बेसिन है और यहाँ पे आपका शार एरिया. शार एरिया में मल्टी वाटर टैप है. गीजर यहाँ पे दिया गया है और यहाँ पे कुछ गुड नाइट के सैचेट भी दिए गए हैं अगर मस्कीटोज वगैरह कुछ हो तो. जस्ट कर्टन खोल के देखते हैं क्या नज़ारा है. तो ये है कर्टन्स खोल के बाहर का नज़ारा. पीछे बैक रोड है विथ अदर विलाज ओवर देयर. वहाँ पे अलग अलग बंगलोज ऐसे ही है. ये हो गया
एक बेडरूम यहाँ से आ गए सिटआउट एरिया में है नेक्स्ट बेडरूम, ये थोड़ा स्पेशियस है और मुझे सबसे ज़्यादा अच्छा लगा इसकी हाइट, ये जो हाइट है इसके वजह से वेंटिलेशन जो है रूम का वो बना रहता है, तो यहाँ पे एसी नहीं लगा है तो भी बहुत अच्छा लग रहा है। एक टीवी दिया गया है जिसमें डिश कनेक्शन है आपका, ये टीवी है डिश कनेक्शन। यहाँ पे पानी जो है पार्ले का पानी है, ये है बेड विथ सिमिलर एमटीडीसी लोगोस जो धुल धुल के थोड़े फीके पड़ गए हैं, तो ये है पूरा बेड और ये है पूरा हमारा बंगलो का टूर। सो ये स्पेशल सूट नाम से आप इसे बुक कर सकते हैं। ये बाहर का नजारा है पूरा, तो ये जो मैंने बंगलो दिखाया ये स्पेशल सूट के नाम से जो है ये एमटीडीसी वेबसाइट पे लिस्टेड है, आप जाके वहाँ बुक कर सकते हैं। और मुझे तो ये बहुत अच्छा लग रहा है, यहाँ का एनवायरनमेंट वगैरह और साफ सुथरा है, इकोनॉमिकल भी होता है। सो लेट्स सी आगे हमारा स्टे कैसे होता है, मैं आपको बताते जाऊँगा। तब तक के लिए सिया।